हॅलो, गुड मॉर्निंग. आपण निघालो आहोत माउंट टायरविटच्या ट्रेकला. हे शिखर 2875 मीटर म्हणजेच 9430 फूट उंच आहे. ह्यावेळी रुचिरा सोबत नाहीये. मी आणि माझे 3 मित्र हा ट्रेक करणार आहोत. ब्रिटिश कोलंबिया आणि अल्बर्टा ह्या कॅनडामधील 2 राज्यांच्या सीमेवर असलेला हा डोंगर कॅल्गरी शहरापासून सुमारे 140 किलोमीटर अंतरावर आहे. 1918 मध्ये ब्रिटिश रॉयल नेव्हीमधील पहिले ॲडमिरल रेजिनल्ड टायरविट यांच्या नावावरून या शिखराला नाव दिले गेले. आम्ही बेसला पोहोचलो तेव्हा उन्हाळा असून सुद्धा थंडी जाणवत होती. पानांवर पडलेले दवबिंदू गोठलेल्या अवस्थेत होते. जसे जंगलात शिरलो तशी थंडी कमी जाणवू लागली. वाटेवर ठिकठिकाणी रिबीन लावल्या होत्या, त्यामुळे आपण योग्य दिशेने जातोय हे कळत होते. ट्रेकच्या सुरुवातीलाच असलेल्या चढाईमुळे ट्रेक कठीण श्रेणीत का येतो हे लक्षात आले. एका मोकळ्या जागेत आलो आणि समोरचे दृश्य बघून मन प्रसन्न झाले. वाटेत एक छोटे तळेही लागले. ते बघून महाभारतातील यक्षप्रश्न प्रसंगाची गोष्ट आठवली. इथून पुढे चढाई खडतर झाली. पायाखाली लूज रॉक्स आले आणि उन्हाळ्यात गोठलेला बर्फ दिसला. चिंचोळी झालेली वाट आम्हाला खिंडीपाशी घेऊन आली. समोर ब्रिटिश कोलंबियामधील डोंगर रांगा दिसू लागले आणि उजव्या हाताला माउंट टायरविटचे शिखर. वाट पूर्णतः ठिसूळ दगडांमधून शोधत पुढे जायचे होते. इथे हेल्मेट असणेही गरजेचे होते. माझ्याकडे हेल्मेट नसल्याने सुरक्षेच्या दृष्टीने मी खालीच थांबण्याचा निर्णय घेतला. मित्र परत येण्यापर्यंत मी खिंडीच्या डाव्या बाजूला असलेल्या छोट्या शिखराकडे वळलो. खाली आलो तेव्हा खिंडीत भर्राट वारे वाहत होते. सोबत आणलेली शिदोरी उघडली आणि कॅमेरा टाइम लॅप्सला लावला.
थोड्या वेळाने मित्र सुखरूप खाली आले. आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. ह्यावेळी मात्र तळ्यापाशी जरा जास्त विश्रांती घेतली. ठरलेल्या वेळेत ट्रेक पूर्ण करून पार्किंग जवळ पोहोचलो. तुम्हाला हा ट्रेक कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. जाण्यापूर्वी ट्रेकमधील बोनस म्हणजेच अस्वलाचे झालेले दर्शनही बघा. धन्यवाद.